वेदांत मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल भोपळे रोड एसटी स्टँड समोर सांगोला येथे भव्य मोफत महारोग्य शिबिराचं आयोजन रविवार दिनांक 16, सोमवार दिनांक 17, मंगळवार दिनांक 18 ऑक्टोबर 2022 रोजी केले आहे। सदरच्या शिबिरामध्ये वेदांत हॉस्पिटलचे अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय मरगळे सर यांच्यामार्फत सांधेदुखी, गुडघेदुखी, संधिवात, आमवात, अस्थिरोग, गाऊट तसेच सर्व प्रकारचे फ्रॅक्चर केसेस, सर्व प्रकारचे ॲक्सिडेंट केसेस यांचे निदान व मोफत उपचार तसेच शस्त्रक्रियेसंदर्भातील सल्ला देण्यात येणार आहे। यामध्ये दुर्बिणीद्वारे होणारी शस्त्रक्रिया, तुटलेल्या लिगॅमेंटची शस्त्रक्रिया, सांधा बदलीची शस्त्रक्रिया, मणक्यावर होणारी शस्त्रक्रिया, ही शस्त्रक्रिया महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत करण्यात येईल। तसेच वेदांत हॉस्पिटलचे मूत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर चेतन शाह सर यांच्यामार्फत मूत्रविकार, मूतखडा निदान, प्रोस्टेट ग्रंथीची सूज, किडनीचे आजार, मूत्राशयाचे आजार, युरोसर्जरी या संदर्भात निदान व उपचार केले जातील। तसेच शस्त्रक्रियेसंबंध संदर्भात सल्ला देण्यात येईल। ज्या रुग्णांना शस्त्रक्रियेचा सल्ला दिला आहे अशा रुग्णांवरती होणारी शस्त्रक्रिया ही वेदांत मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल सांगोला येथे महात्मा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री आयुष्यमान भारत जनआरोग्य योजना यांच्या माध्यमातून मोफत करण्यात येईल। हॉस्पिटलमधील अस्थिरोग, मूत्ररोग, मेडिसिन विभागाच्या तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती सदरच्या शिबिरासाठी राहणार आहे। सांगली, मिरज, सोलापूर, कोल्हापूर येथे होणारी मोठमोठी गुंतागुंतीची ऑपरेशन वेदांत मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल भोपळे रोड एसटी स्टँड समोर सांगोला येथे होत आहेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे। सांगोला तालुक्यातील गोरगरीब गरजू रुग्णांनी, सांगोला पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी व सांगोला नगरीतील सुजाण नागरिकांनी याचा लाभ घ्यावा। सर्व रुग्णांनी रविवार दिनांक 16, सोमवार दिनांक 17, मंगळवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी आपले सर्व जुने रिपोर्ट्स, फाईल्स, रक्तचेक केलेल्याच्या चाचण्या घेऊन वेदांत मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल सांगोला येथे भेट द्यावी। धन्यवाद।